निश्चितच पुण्यामधून संपूर्ण महाराष्ट्राला, मराठी इंडस्ट्रीला, हिंदी इंडस्ट्रीला चांगले कलावंत देण्याची परंपरा असताना आजकाल बऱ्याच ऑपॉर्च्युनिटी कलावंतांसाठी आहेत. वेगवेगळे OTT प्लॅटफॉर्म येत आहेत, वेगवेगळे सॅटेलाईट चॅनल येत आहेत. त्या माध्यमातून चांगले कलावंत, तंत्रज्ञ, नृत्य कलावंत असे वेगवेगळ्या कॅटेगरीत काम करणारे कलावंत घडवणारी एक चांगली संस्था आज पुण्यात स्थापन झाली, पुरुषोत्तम ॲक्टिंग अकॅडमी या नावाने. आमचे मित्र प्रशांत पाटील ज्यांनी असंख्य चांगल्या दिग्दर्शकाबरोबर काम केलेलं आहे, चांगले चित्रपट सिरीज बनवलेले आहेत. यांच्या माध्यमातून ते स्वतः मॅनेजिंग डायरेक्टर आहेत या पुरुषोत्तम अकॅडमीचे. त्यांच्या माध्यमातून ही अकॅडमी चालू होती आहे. निश्चितच पुण्यातील सर्व कलावंतांना, पुणे आसपासच्या परिसरातील कलावंतांना ही चांगली गोष्ट आहे. या अकॅडमीमध्ये चांगले कलाकार घडावेत आणि त्यांच्या हातून चांगल्या कलाकृती घडाव्यात एवढ्याच मी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. निश्चितच आजकाल पाहिलं की वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी किंवा त्यातले कोर्सेसमध्ये बदल आहेत. तर आपण पाहिलं की ॲक्टिंग किंवा इतर फील्डचा कुठलाही फिक्स असा सिलेबस नाही आहे. त्यामुळे ज्या नवीन बदल होत असतात त्याप्रमाणे नवीन जे कोर्सेस यांनी केलेले आहेत ते गरजेचे आहेत आणि ते निश्चितच कलावंतांना फायदेशीर असणार आहेत. आणि या कामी महामंडळातर्फे काही मदत लागली किंवा महामंडळ आणि पुरुषोत्तम अकॅडमी असे संयुक्त विद्यमाने आम्हाला काही प्रपोजल करता आल्या, ॲक्टिव्हिटी करता आल्या तर निश्चित आम्ही करू आणि आमच्या शुभेच्छा निश्चितच त्यांच्या पाठीशी राहणार आहे. मी शासनाचे प्रयत्न करतोय की आजकाल पाहिलं की चांगले कलावंत घडवणे, यासाठी अशा अकॅडमींना पुरस्कृत केलं पाहिजे. ज्यातले फीज असतील तेव्हा काही टॅक्सेस बसत असतील त्यातून त्यांना सूट मिळावी आणि अशा इन्स्टिट्यूटला प्रमोट करण्यासाठी शासनाने विशेष योजना राबवावी यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. नमस्कार, मी दिग्दर्शक प्रशांत पाटील. पुरुषोत्तम फिल्म ॲक्टिंग इन्स्टिट्यूट आज KK मार्केट बालाजीनगर येथे याचा उद्घाटन सोहळा समारंभ झाला. माझे आदर्श, माझे मित्र मेघराज राजे भोसले, अनेक मान्यवर, त्याच्यात महत्त्वाचे म्हणजे आमचे राहुल बलवंत आणि असे तुम्ही सहकारी सगळे पत्रकार बंधू आणि भगिनींनी, आज या सोहळ्याचा उद्घाटन समारंभ इथे पार पडलेला आहे. ही इन्स्टिट्यूट उभे करताना असं कष्ट मी घेतलेले आहेत. येताना एकटा होतो, 2 महिने मी एकटा करत होतो, पण माझे सहकारी, आमच्या कंपनीचे मॅनेजर अजय घाडगे, हेमांगी, सूरज, अमोल, आदित्य आणि शुभम नावाचा एक अतिशय कष्टाळू, काही काम सांगितलं तरी तो पार पाडायचा. ते कलाकार माझ्याबरोबर, कला काहीच नसताना ते माझ्याबरोबर होते. अनेक सिरीजमध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. ते घडल्यानंतर मला असं वाटलं की आता आपण काहीतरी लोकांच्या फ्युचरसाठी उभं करावं. त्या दृष्टिकोनातून ही अकॅडमी उभी राहिलेली आहे. आमची एक टॅगलाईन आहे, शिका आणि कलाकार बना. इथे शिकाल तर नक्कीच कलाकार बनाल, अशी मी ग्वाही या निमित्ताने देतो. आणि या ठिकाणी नवीन कोर्स म्हणजे इथे स्कूलच्या माध्यमातून, स्कूल जसं भरतं, आपण शाळेमध्ये गेल्यानंतर पहिला मराठीचा तास, हिंदीचा तास, असे अनेक तास होतात, तसं इथे पहिला योगा, झुंबा, नंतर स्वराचं ज्ञान, स्वर पुढच्या ॲक्टरनी काय स्वरामध्ये बोलावं, आपण गिव्ह अँड टेक कशाला म्हणतात, व्हॉइस मॉड्युलेशन, ॲक्टिंग, डान्स, आणि याच्यासाठी चांगले फॅकल्टीज आम्ही इथे ठेवलेले आहेत. अभिषेक शिंदे म्हणून, यांना 10 वर्षाचा चांगलाच अनुभव आहेत. महेश कुमार मंजुळे ही जानेवारीमध्ये आमच्याकडे फॅकल्टी म्हणून येत आहेत. आणि एक डान्सर आहेत, त्यांच्या हाताखाली खूप सारे सेलिब्रिटी निर्माण झालेले आहेत. आत्ता आपल्या कार्यक्रमाला आली होती ती वैष्णवी पाटील, ती त्यांच्याच हाताखालीची विद्यार्थिनी आहे. असे अनेक सारे कलाकार त्यांनी बनवलेले आहेत. आणि मी या निमित्ताने सांगतो, इथून या अकॅडमीमधून गेलेले कलाकार नक्कीच सेलिब्रिटी असतील. सगळेजण आलात, मला ज्या शुभेच्छा दिल्या त्या कायम मी हृदयात जतन करून ठेवल. आणि याच निमित्तानं तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. अकॅडमीची सुरुवात खरी तर स्नेहा केदारी या व्यक्तीपासून झाली आणि आमचे को डायरेक्टर म्हणून नीतू जहा माझ्याबरोबर को डायरेक्टर म्हणून काम करत आहे. भैया पाटलांचं घराणं हे अतिशय आदर्श, आमच्या भागामध्ये सुसंस्कृत आणि समाजाला एक प्रेरणा देणारं, दिशा देणारं घराणं आहे.
पूर्वीच्या काळामध्ये आपल्याकडं न्यायव्यवस्था असायची, परंतु लोक न्यायाकडे जात नव्हते, पोलीस चौकीकडे जात नव्हते. अशा काळामध्ये सर्वसामान्य माणसं, ग्रामीण भागातील माणसं पाटलांच्या घरी जायचे आणि त्या लोकांना खरा न्याय देण्याचं काम आमच्या प्रशांत पाटील साहेबांच्या घराण्यानं केलं आहे. आणि त्या घराण्यातील एक कर्तृत्वान व्यक्तिमत्व आज या क्षेत्रामध्ये आलं हे पाहून आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. आंब्याच्या बनात कोकिळीचं गायन व्हावं आणि सोन्यालाही सुवर्णाचं वरदान मिळावं, अशा प्रकारचा हा सुवर्ण क्षण आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही, असं मला या ठिकाणी मनापासून वाटतं. त्यांचे माझे अनेक वर्षापासूनचे जवळचे मैत्रीचे संबंध आहेत. त्यांचा संघर्ष मी जवळून बघितलेला आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या जीवनाची सुरुवात केली आणि इथपर्यंत अगदी भरभरून त्यांनी यश मिळवलं, संपादन केलं. खरोखर मला अतिशय मनस्वी आनंद होत आहे. ग्रामीण भागामध्ये लहान असताना त्यांनी नाटकामध्ये कामं केली, पण नाटकामध्ये काम करत असताना सुद्धा मगाशी आपण उल्लेख केला साहेब की विलनचं काम कोणी करत नाही. नाटकामध्ये काम करत असताना समाजाला दिशा देण्याचं काम, समाजाभिमुख सेवा देण्याचं काम त्यांनी त्या काळामध्ये केलं. आपण पुस्तकामध्ये फक्त सेवा, निष्ठा, त्याग या गोष्टी आता फक्त पुस्तकामध्ये वाचण्यापुरत्या मर्यादित राहिलेल्या आहेत, परंतु ह्या सगळ्यांचं अंगीकरण या कुटुंबानं आणि विशेषतः प्रशांतरावांनी केलं, हे देखील मला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल आपल्याला. आणि मी आल्यापासून मगाशी बघतोय भैयांचं आगमन झालं. भैया आलेला प्रत्येक माणूस तुमच्याबरोबर एवढा प्रेमाने आनंदाने बोलत होता. अगदी बऱ्याच आमच्या भगिनी तुमचं दर्शन घेत होत्या. मला अतिशय कौतुक वाटलं की हा माणूस, अगदी मी भेटलो, आपल्याला पहिल्यांदा भेटलो, पण असं वाटत नाही की मी पहिल्यांदा भेटलोय. म्हणजे देव पहावयाचे गेलो आणि देवच होऊन ठेवलो. म्हणजे तुमच्याकडं बघितल्यानंतर एवढं समाधान वाटतं, आनंद वाटतो. आणि आता हे प्रशांत भाई आमचे मग असे बऱ्याच वक्त्यांनी उल्लेख करताना सांगितलं की तुमच्या छायेखाली आम्ही वाढतो आहोत. आणि आता हे इन्स्टिट्यूट त्यांनी सुरू केलं पुरुषोत्तम. आता आपण पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांना म्हणायचं. आणि या क्षेत्रातील इन्स्टिट्यूट म्हणजे ही पुरुषोत्तम सगळ्यात एक नंबरची इन्स्टिट्यूट आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही, असं पाटील मॅडमने सांगितलं. या पुण्यासारख्या पुण्यनगरीमध्ये, सांस्कृतिक नगरीमध्ये अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारचं त्यांनी धाडस केलं. आणि हे सगळे सेलिब्रिटी, सगळे श्रेष्ठ आणि ज्येष्ठ मंडळी आपण या ठिकाणी आहात, हे बघून मला अतिशय मनस्वी आनंद वाटला. आपण अतिशय उत्तुंग भरारी घ्याल, आपल्याकडे पाहताना देखील आमच्या डोक्यातली शिरस्त्रानं गळून पडावीत, एवढ्या उंचीवर आपण जाऊन पोचावं, अशा प्रकारच्या मी मनापासून आपल्याला शुभकामना व्यक्त करेल. आणि प्रशांतजी, मला खरंच तुमचं मनापासून कौतुक करायचंय की आपण एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अनेक कलाकारांना भविष्य काळामध्ये आपण संधी देण्याचं काम करत आहात. नमस्कार, मी राहुल बळवंत, फिल्म दिग्दर्शक. आपण सर्व जनता मला जाणते, ओळखतेच, परंतु खरोखरच एक आपण मीडिया म्हणजे एक खरा आत्ताचा खरोखर असणारा एक आधारस्तंभ आहे. तर आपण जो असणारा स्तंभ आहे, आपल्या या सर्व मीडियांना एक कळकळीची विनंती करेल की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी एक मशाल ठेवण्याचं काम प्रशांतजींनी केलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही पॉझिटिव्हली सगळी एनर्जी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून तळागाळातल्या कलाकारापर्यंत ह्या इन्स्टिट्यूटची कशी माहिती देता येईल तेवढं तुम्ही काम करावं. म्हणजे ती जी तेवलेली मशाल आहे त्याच्यात फुलं नाही, फुलांची पाकळी तुम्ही व्हावं आणि प्रशांत सरांनी केलेल्या इन्स्टिट्यूटला दाद तुम्ही द्यावं, एवढंच या ठिकाणी म्हणेल. धन्यवाद. मी वैशाली पाटील, कुसुमवात्सल्य फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्ष आहे. मी महाराष्ट्राची सौभाग्यवतीचे आयोजक आहे. आत्तापर्यंतचे 4 सत्र झालेली आहेत. मी प्रशांत पाटील सरांना खूप शुभेच्छा देते आणि त्यांनी खूप छान निर्णय घेतलेला आहे हा इथे के मार्केटला इन्स्टिट्यूट ओपन करून. कारण की इथे कात्रज टू स्वारगेट, वडगाव धायरी, वारजे, कोंढवा आणि बिबेवाडी ह्या इथेपर्यंत कुठलीही इन्स्टिट्यूट नव्हती. बरेच जण आम्हाला विचारायचे की मॅडम इन्स्टिट्यूट आहे का, पण आम्हाला नाही म्हणून सांगावं लागायचं. पण आत्ता माझं प्रशांत पाटीलला खूप योगदान असेल आणि मी त्यांना नेहमी मदत करेल आणि त्यांना खूप पुढील वाटचालीस शुभेच्छा.